ग्लोरी बी टू गॉड, हालेलुया। आमेन। परमेश्वर का नाम का धन्यवाद हो। ഗ്രഹിക്കപ്പെട്ട നല്ല പ്രഭാതത്തിനായി കർത്താവിനെ സ്തോത്രം ചെയ്യുന്നു। ഈ സുന്ദര ആശിസായി സുബ സമയ കൃമ പരമേശ്വർ കു ധന്യവാദ് ദേതാ ഹോ। ഇന്ന് പകലിലും കർത്താവിനെ ആരാധിപ്പാൻ കർത്താവിനെ സ്തോത്രം ചെയ്യുവാൻ ദൈവം നൽകിയ നല്ല അവസരത്തിനായി യേശുവിനെ മഹത്വം। आज सुबह के समय पर परमेश्वर की धन्यवाद और स्तुति करने के लिए परमेश्वर जो अवसर दे, मैं प्रभु को धन्यवाद देता हूँ। आमेन। നമ്മൾ പാട്ട് പാടി ദൈവത്തെ ആരാധിച്ചത് പോലെ കരങ്ങളെ ഉയർത്തി ആമേൻ ഞാൻ ദൈവത്തെ ആരാധിക്കുന്നു, ദൈവത്തെ ബോധപ്പെടുന്നു, കാരണം അവൻ സ്തുതികൾക്കും ആരാധനയ്ക്കും യോഗ്യനാണ്, എന്നെ ജീവോത്സവമായി നടത്തുന്ന ദൈവമാണ്। जैसे हमने गीत में गाकर परमेश्वर को धन्यवाद किया कि हम अपने हाथ को उठाकर परमेश्वर को धन्यवाद देते हैं, क्योंकि सारा स्तुति प्रशंसा का योग्य परमेश्वर है वो। ഇന്ന് പകലിലും നമ്മെ ജയോത്സവമായി നടത്തുവാൻ കഴിവുള്ള ദൈവമാണ് എന്നെ നടത്തുന്നത്, അവൻ എന്റെ കരത്തെ പിടിച്ചിട്ടുണ്ട്। യേശു പറഞ്ഞു, ഞാൻ നിന്നെ ഒരു നാളും അനാഥരായി വിടുകയില്ല। आज भी हमारे हाथ को थाम कर जयवंत दोखरा में चला ना, परमेश्वर हमारे साथ है और प्रभु कहता है कि मैं तुझे कभी अनाथ नहीं छोड़ूंगा। എന്റെ ഹൃദയത്തിനകത്ത് പരിശുദ്ധാത്മാവ് ഇന്ന് പകലിൽ ഒരു വചനം നൽകി। आज सुबह के समय पर पवित्र आत्मा ने हृदय के अंदर वचन को दिया है। ഞാൻ വിശ്വസിക്കുന്നു ഈ വചനം നിങ്ങളെ ജീവിപ്പിക്കും। और मैं विश्वास करता हूं कि वचन के द्वारा आपको जीवित किया जाएगा। ഈ വചനത്തിനകത്തുള്ള ദൈവിക സമർത്ഥി നിങ്ങളുടെ ജീവിതത്തിൽ നിങ്ങളുടെ ഭവനത്തിൽ വെളിപ്പെടും। और ये वचन में जो सामर्थ्य है, उस सामर्थ्य आपके जीवन के अंदर, आपके परिवार के अंदर, आपके घर के अंदर प्रकट होगा। നിരാശയുടെ മേഖലകളിൽ, ഇല്ലായ്മകളുടെ മേഖലകളിലകത്ത് ജയത്തിന്റെ ഒരു തൃപ്തി പരിശുദ്ധാത്മാവ് തന്റെ ജീവിതത്തെ തന്റെ ജനത്തിന്റെ ജീവിതത്തിൽ കൽപ്പിക്കാൻ പോവുകയാണ്। और देखते हैं कि जहां पर हम दुखी है, निराशा है, कंगालपन है, उस सारे अवस्था के अंदर इस वचन के द्वारा परमेश्वर आपके जीवन में समृद्धि और भरपूरी देने जा रहा है। ഫിലിപ്പിയ ലേഖനം നാലാം അധ്യായം 19-ാമത്തെ വാക്യം ഒന്ന് വായിക്കുവാനായി ആഗ്രഹിക്കുന്നു। ഫിലിപ്പിയ के പത്രി 4-ാം അധ്യായം उसका 19-ാം വചനം को पढ़ने के लिए चाहता हूं। എന്റെ ദൈവമോ നിങ്ങളുടെ ബുദ്ധിമുട്ടൊക്കെയും മഹത്വത്തോടെ തന്റെ ധനത്തിനൊത്തവണ്ണം ക്രിസ്തു യേശുവിൽ പൂർണ്ണമായി തീർത്തുതരും। प्रभु का वचन कहता है कि हमारे परमेश्वर जो है हमारे सारे जरूरतों को उसके स्वर्ग की धन के अनुसार हमारे जीवन में सब कुछ पूरा कर देगा। ഇവിടെ പറഞ്ഞിരിക്കുന്ന ഒന്ന് നിന്റെ നിങ്ങളുടെ ബുദ്ധിമുട്ട് ഒക്കെ, हमारे सारे जरूरतों को, കുറച്ചല്ല ബുദ്ധിമുട്ട് ഒക്കെ, जो भी हमारी जरूरत है, छोटा नहीं परंतु संपूर्ण सारी जरूरत को परमेश्वर पूरा करेगा। ഇനി നമ്മുടെ ബുദ്ധിമുട്ട് എങ്ങനെ കർത്താവ് മാറ്റുന്നെന്ന് അറിയോ, और हमारे जरूरत को परमेश्वर किस तरह उसको पूरा करेंगे, हटा देंगे। ഒന്നാമത്തെ അതിന്റെ രീതി, ഫസ്റ്റ് സ്റ്റെപ്പ് എന്ന് പറഞ്ഞാൽ ആമേൻ മഹത്വത്തോടെ, और पहला उसका कदम इस तरह देखेंगे कि उसके महिमा के अनुसार, എങ്ങനെയെങ്കിലും അല്ല മഹത്വത്തോടെ, और किसी भी तरह ने परंतु महिमा के अनुसार किया जाएगा। സെക്കൻഡ് ബെസ്റ്റ് നൽകിയല്ല തന്റെ മഹത്വത്തിനൊത്തവണ്ണം നൽകി, और किसी भी तरह कुछ देकर नहीं परंतु उसके महिमा के अनुसार हमें देखकर, എന്റെ സാഹചര്യത്തിനൊത്തവണ്ണമല്ല തന്റെ മഹത്വത്തിനൊത്തവണ്ണം, ഓർ മേരെ ഹിസാബ് സേ നഹി ഉസ്കേ മഹിമാ കേ അനുസാർ മുജേ ദിയാ ജായേഗാ, എന്റെ സേവിങ്ങിനൊത്തവണ്ണമല്ല തന്റെ മഹത്വത്തിനൊത്തവണ്ണം, മേരെ ഖാതേ മേ ജിസ് തരഹ മേ ബച്ചത് കർത്താ ഉസ്കേ അനുസാർ നഹി പർന്തു ഉസ്കേ മഹിമാ കേ അനുസാർ മുജേ ദിയാ ജായേഗാ, എന്റെ അനുഭവത്തിനോ എന്റെ ക്വാളിഫിക്കേഷനോ എന്റെ സാധ്യതകൾക്കോ ഒത്തവണ്ണമല്ല തന്റെ മഹത്വത്തിനൊത്തവണ്ണം, मेरे योग्यता के अनुसार, मेरे शिक्षण के अनुसार, मेरे संपत्ति के अनुसार नहीं परंतु तो उसके महिमा के अनुसार मुझे दिया जाएगा। और उसके धन के अनुसार वहां पर कहते हैं महत्व धनम, उसका महिमा, दूसरा उसका धन के अनुसार। सो नम्मड़े प्लानम, नम्मड़े अनुभव, नम्मड़े साध्यतकलम, नम्मड़े നമ്മുടെ ഇഷ്ടങ്ങളും അല്ല, വചനം പറഞ്ഞിരിക്കുന്നു തന്റെ മഹത്വത്തിനൊത്തവണ്ണം തന്റെ ധനത്തിനൊത്തവണ്ണം ക്രിസ്തു യേശുവിൽ, ഇവിടെ നിറവുണ്ടാകുന്നത് ക്രിസ്തു യേശുവിലാണ്। और हम देखते हैं कि हमारी योग्यता, हमारे संपत्ति, हमारे धन, हमारे पास जो कुछ है उसके अनुसार है, परंतु उसके महिमा के अनुसार, उसके धन के अंदर प्रभु यीशु मसीह में उसके नाम पर हमें दिया जाएगा। അവിടെയാണ് ആ വേർഡ് ആണ് ഏറ്റവും ഇംപോർട്ടന്റ്, ചുമ്മാ और वही തന്റെ മഹത്വത്തിനൊത്തവണ്ണം തന്റെ സ്ഥാനത്തിനൊത്തവണ്ണം എന്ന് പറഞ്ഞു വിടുവല്ലേ, ക്രിസ്തു യേശുവിൽ നീ അനുഗ്രഹിക്കപ്പെട്ടിരിക്കുകയാണ്। ഓർ ഹം ദേഖ്തേ കി ഉസ്കേ ധൻ കേ അനുസാർ ഉസ്കേ മഹിമാ കേ അനുസാർ കേവല ഐസാ ബോൽകർ ഛോഡ് നഹീ ദേനാ പർ യീശു മസീഹ് പർ ഹമേ ഉസ് സാരേ ആശീഷ് മിലാ ജായേംഗേ। ഞാൻ ഈ പറഞ്ഞു വന്നത് പുതിയ സൃഷ്ടിയായി ഞാൻ മാറുകയല്ല, എന്നെ മാറ്റിയതിനെ പറ്റിയുള്ള വെളിപ്പാട് ഞാൻ ജീവിക്കുകയാണ്।
और मैं नया सृष्टि प्रतिदिन हो रहा नहीं, परंतु नया सृष्टि परमेश्वर ने बजाया उस प्रकटिक ने उस जानकारी के अंदर जीवन बिताने के लिए प्रभु हमें प्रतिदिन सिखा रहा है। വീണ്ടും ഞാൻ പ്രാർത്ഥിച്ച് പുതിയ സൃഷ്ടിയായി മാറുകയല്ല, എന്നെ കൃപയാൽ പുതിയ സൃഷ്ടിയാക്കി ദൈവം മാറ്റിയതിൽ അമേ ഞാൻ വാഴുവാൻ ജീവിക്കുവാൻ വെളിപ്പെട്ടു വരുവാൻ അവൻ എന്റെ കണ്ണുകൾ ഓരോ ദിവസവും വചനത്താൽ തുറക്കപ്പെടുകയാണ്। और हम देखते हैं कि नया सृष्टि बनाने के लिए नहीं, परंतु प्रभु ने हमें नया सृष्टि बना दिया, इसलिए उस नया सृष्टि के प्रकटिक में, उस नया सृष्टि की जानकारी में, उस नया सृष्टि के अधिकार में जीवन बिताने के लिए प्रतिदिन प्रभु हमें सहायता करने के लिए हम प्रार्थना कर रहे हैं। ई वचनतिल ई वाक्कुकल नम्मल अडिवर इट्टु आमेन परयणम। और इस वचन को उसके अंदर हम उसको मुख्यता प्रधान तत्व को देखकर उस वचन के साथ हमें आमेन बोलना है। निनक्कु बुद्धिमुट्टु उंडो, आपके पास कोई कंगाल कारण है या आपके पास कोई जरूरत की बात है? आप कहते हैं कि मैं तो कंगाल हूं, मेरे पास कुछ नहीं है। और परमेश्वर जो उस जिसके सामर्थ्य के द्वारा उसकी महिमा आपके जीवन में प्रकट होकर सकता है। तंडे महत्व निंदे आग्रह तंडे महत्व തന്റെ സ്റ്റാൻഡേർഡിൽ തന്റെ കഴിവിനൊത്തവണ്ണം തന്റെ മഹത്വത്തിന്റെ പ്രഭാവത്തിൽ തന്നെ എന്ന് പറഞ്ഞാൽ നിങ്ങൾക്ക് നമുക്ക് കോംപ്രഹെൻഡ് ചെയ്യാൻ പറ്റാത്തത്, ഓ ജീസസ് എനിക്കത് ഉൾക്കൊള്ളാൻ പറ്റാത്തത്, എനിക്ക് ചിന്തിക്കാൻ പറ്റാത്തത്, എനിക്കതിനെ കൺസോളിഡേറ്റ് ചെയ്യാൻ പറ്റാത്ത തലത്തിൽ പരിശുദ്ധാത്മാവിന്റെ കരം എന്റെ മേൽ വെളിപ്പെടുത്തുവാൻ ക്രിസ്തുയേശുവിൽ ഇടയാക്കിയിരുന്നു। और हम देखते हैं कि हमारी सारी जो जरूरत है, हमारे सोच, हमारे चिंता, हमारे योग्यता, हमारे समझ के अनुसार नहीं, परंतु उसकी महिमा के अनुसार हमारे जीवन के सारे जरूरत को प्रभु यीशु मसीह के द्वारा हमारे जीवन में सब कुछ वो पूरा करे करके इस बात को हम अच्छी तरह जानना चाहिए। ഇവിടെ അവസാനം ഇങ്ങനെ പറഞ്ഞിരിക്കുന്നു, ക്രിസ്തുയേശുവിൽ അവൻ പൂർണ്ണമായി തീർത്തു തരും। और प्रभु यीशु मसीह में सब कुछ पूर्ण कर कर या संपूर्णता पे लाकर आएगा। और उसका मतलब क्या है कि संपूर्ण करेगा, मतलब क्या है वो? ഇന്നത്തെ ദിവസം നമ്മളിപ്പോ ആർക്കെങ്കിലും ഹെൽപ്പ് ചെയ്ത് കഴിഞ്ഞാൽ ഒരു ദിവസത്തെ ഹെൽപ്പ് ചെയ്യാൻ പറ്റും, പോട്ടോ രണ്ടാഴ്ചത്തെ ഹെൽപ്പ് ചെയ്യാൻ പറ്റും, ഒരു മാസത്തെ ഹെൽപ്പ് ചെയ്യാൻ പറ്റും, ഇത്രേ പറ്റത്തുള്ളൂ। अगर हम किसी को कहते हैं कि हम आपको मदद करेंगे तो कहते कि आज का दिन मदद करेंगे, एक हफ्ते का या एक महीने का मदद हम ज्यादा से ज्यादा किसी को कर सकते हैं। നമ്മൾ കുറച്ച് എന്തെങ്കിലും ആർക്കെങ്കിലും സഹായിക്കാൻ അല്ലെങ്കിൽ നമ്മൾ തന്നെ സഹായിക്കാൻ ലിമിറ്റേഷൻസ് ഉണ്ട്। और हम किसी को अगर सहायता करना है चाहते हैं तो हम किसी को सहायता करने के लिए एक सीमा होती है, एक सीमा के बड़े हम कुछ नहीं कर पाते हो। और परमेश्वर कहता है कि मैं संपूर्ण करने के बाद ही फिर मैं आगे कुछ कहने के लिए चाहता हूँ। हमें परमेश्वर यदि किसी को छूता है तो संपूर्ण रीति में उसको पूरा कर करो देता है। തൃപ്തി ഇല്ലാത്ത വിധത്തിൽ അല്ലെങ്കിൽ വീണ്ടും നിനക്ക് നഷ്ടമുണ്ടാവുന്ന രീതിയിൽ വീണ്ടും നിനക്ക് നമ്മുടെ ജീവിതത്തിൽ എന്താ പറയാ നിരാശയോ അല്ലെങ്കിൽ ഇല്ലായ്മകളോ ഉണ്ടാകുന്ന വിധത്തിൽ പിശാച് പ്ലാൻ ചെയ്യുന്നു എന്ന് പറയുന്നതിനെ പോലും പൂർത്തിയാക്കി തന്നിട്ട് പിന്നെ സംസാരമുള്ള ദൈവത്തിന്। और परमेश्वर यहोवा पर कहता है कि जो अपने जीवन में परमेश्वर ने जो दिया है वो फिर से कभी कंगाल, कभी कमी, कभी किसी बात की घटी होने नहीं देगा। अगर शैतान भी कहता है ना उसके जीवन में कमी क्यों लाऊंगा, वो सारे बात को हटाकर संपूर्ण पूरी तरह भरपूरी के साथ देने वाला परमेश्वर हमारे परमेश्वर से कहता है। और उस शब्द को आज आपके जीवन में मैं देखकर मैं उसको घोषित करता हूँ, भविष्यवाणी के द्वारा कहता हूँ। इत्रेम कड़ोंड ब्रदरे अदले इत्रेम देव नल्गिए नल्ला इत्रेम ഉണ്ടായിരുന്നു ബ്രദറെ, ഇത്രയും നൽകി ഇനി സമർത്ഥിയുണ്ട് ജനത്തിന് കൊടുക്കാൻ, ഞാൻ വായ്പ വാങ്ങുകയല്ല ഞാൻ കൊടുക്കുന്നവനായി തീരാൻ പോവുകയാണ്। प्रभु के दास मेरे पास जो कुछ कर्ज था उसका थोड़ा सा कर्ज मैंने मिटाने के लिए प्रभु ने शायद ऐसा नहीं, परंतु जो आपका कर्ज संपूर्ण कर्ज को पूरा कर आपके पास और भरपूर से देकर अब और कर्ज लेने वाला नहीं परंतु देने वाला होकर प्रभु आपका आशीष करने वाला दिन आपके निकट आया है। കാരണം നമ്മുടെ ബുദ്ധിമുട്ടിനെ മാറ്റുന്ന ദൈവത്തിന് ബുദ്ധിമുട്ടില്ല, നിന്റെ കണ്ണുനീര് തുടയ്ക്കുന്ന ദൈവത്തിന് കണ്ണുനീരില്ല, നിന്റെ കണ്ണുനീരിനെ ജയോത്സവമായി ഹല്ലേലൂയ അത്ഭുതകരമായി മാറ്റുവാൻ യേശുവിന് കഴിയും, ക്രിസ്തുയേശുവിൽ നീ അത് പ്രാപിച്ചിരിക്കും।
और हम देखते कि अब बोलेंगे कि अभी तो इस समय पर कैसे इस शब्द को बोल सकते हैं, लेकिन मैं एक बात आपको कहना चाहता हूं कि हमारे परमेश्वर के लिए कोई भी बात असंभव नहीं है। हमारे सीमा से बढ़कर कार्य करना परमेश्वर है। हमारे कंगालपन, हम कंगाल है लेकिन वो कंगाल नहीं है। हम आंसू में रोते हैं लेकिन वो रोने वाला परमेश्वर है। हमें प्रतिदिन उसकी महिमा के अनुसार चलाने वाला हमारा जीवित परमेश्वर कर इस बात को आपका अच्छी तरह जानना चाहिए। इसहाक के समय पर देश पर अकाल आया। और इसहाक से परमेश्वर कहता है कि तू अकाल के समय पर भी बोले। सारे लोगों ने इसहाक से कहा कि तू पागलपन मत कर, अपने दिमाग को वापस संभाल कर। ഇസഹാക്ക് പറഞ്ഞു, പറഞ്ഞത് ദൈവമാണ്, സോ ഞാൻ വിതയ്ക്കുന്നത് പറഞ്ഞ ദൈവത്തിന്റെ മഹത്വത്തിലാണ്. और इसहाक ने कहा कि ये जो शब्द मुझे परमेश्वर ने कहा कि बी बोने के लिए, इसके लिए जो मैं बी बोता हूं परमेश्वर की महिमा के ऊपर, मैं उस बी को बो रहा हूं। വാക്ക് പറഞ്ഞവൻ എന്നെ ജയോത്സവമായി നടത്തിയിരിക്കും। वहां पर कहता है कि जो मुझे वायदा किया परमेश्वर मुझे जयवंत होकर मुझे चलाने वाले प्रभु है। അനുഭവത്തിൽ നിന്റെ വേദനയുടെ സമയത്ത് നിന്റെ ജീവിതത്തിൽ ക്ഷാമത്തിന്റെ കാലത്ത് നിന്റെ ജീവിതത്തിൽ ശൂന്യമായി കലം തുറന്നു നോക്കിയാൽ, നിന്റെ സാധ്യതകൾ തുറന്നു നോക്കിയാൽ ശൂന്യത മാത്രം കാണുന്നു എന്ന് പറയുന്ന സ്ഥലത്ത് ക്രിസ്തു യേശുവിൽ തന്റെ മഹത്വത്തിനൊത്തവണ്ണം തന്റെ ധനത്തിനൊത്തവണ്ണം പൂർണ്ണമായി നിറവേറപ്പെടാൻ പോവുകയാണ്. आज ये वचन किसके लिए है मैं जानता नहीं, लेकिन एक बात मैं कहता हूं, यदि आपके जीवन में पूरी तरह कंगाल है, आपके पास कुछ नहीं है, आप सोचे कि मैं सब कुछ समाप्त हो चुका है, आपके घर के अंदर भरने में कुछ भी नहीं होगा, लेकिन एक बात में यदि प्रभु पर विश्वास करे तो उसके मन के, उसके महिमा के अनुसार, उसके धन के अनुसार प्रभु यीशु मसीह के द्वारा आपके जीवन के सारे जरूरत को पूरा करने के लिए सामर्थ्य जीवित परमेश्वर हमारे साथ लेकर कर इस बात को विश्वास करना चाहिए। आई अपने आवाज उठाकर यीशु मसीह के लिए हम धन्यवाद करेंगे। और आज के समय पर इस आशीष का वचन आपके जीवन में छुटकारा दे दे। നമ്മുടെ ചിന്താ മണ്ഡലങ്ങളിലെ ശൂന്യതയിൽ ദൈവത്തിന്റെ വചനത്തിന്റെ നിറം ഇന്ന് പകലിൽ വെളിപ്പെടട്ടെ। अपने चिंता के अंतर जो आने वाले कमी को या हमारे कंगालपन को यीशु मसीह के नाम पर से दूर होने दे प्रभु जी। ഈ വചനം ഇന്ന് പകലിൽ പരിശുദ്ധാത്മാവിനോട് ഇടപെടുമ്പോൾ എനിക്കൊരു കാര്യം അറിയാം, ആരുടെയൊക്കെ ജീവിതത്തിൽ എംപ്റ്റിനെസ് മാറുന്നു, എംപ്റ്റിനെസ് എന്തായിത്തീരും എന്നുള്ള ആ ഒരു ശൂന്യമായ അനുഭവത്തെ പരിശുദ്ധാത്മാവ് തന്റെ മഹത്വത്തിന്റെ നിറവ് കൊണ്ട് നിറച്ച് നിന്നെ തൃപ്തി വരുത്താൻ പോവുകയാണ്. और हमें इस समय पर बोलते समय पर किसी लोगों के जीवन में जो कंगालपन है, जो पूर्ण शून्यता है, उस शून्यता हटाकर उसके महिमा के अनुसार, उसके धन के अनुसार आपके जीवन में समृद्धि और भरपूरी देने वाला परमेश्वर आज आपके साथ है। സങ്കീർത്തനം 86 പറഞ്ഞിരിക്കുന്നു, മേൽത്തരമായ ഗോതമ്പ് കൊണ്ടും പാറയിൽ നിന്നുള്ള തേൻ കൊണ്ടും ഞാൻ നിന്നെ ഭൂഷിപ്പിക്കും. और भजन संख्या कहता है कि जो उत्तम से उत्तम भोजन से और चट्टान से आने वाला मधु से मैं तुझे तृप्त करने वाला परमेश्वर हो. അമീൻ. പാറയിൽ നിന്ന് തേൻ വരാൻ സാധ്യതയുണ്ടോ? ഒരു സാധ്യതയില്ല. और वहां पर हम देखते हैं कि चट्टान से मध निकालने को संभव है, असंभव की बात है. പക്ഷേ ദൈവം നിന്നോട് പറഞ്ഞാൽ, लेकिन परमेश्वर यदि आपसे इस शब्द को कहता है तो അത് സംഭവിച്ചിരിക്കും. वो परमेश्वर उसी शब्द को उसी समान पूरा करने वाला है. എന്ന് പറഞ്ഞാൽ പാറയിൽ നിന്ന് വെള്ളം വരുമെന്ന് പറയാൻ സാധ്യതയുണ്ട്. പാറയിൽ നിന്ന് തേൻ വരുന്നത് നടക്കാത്ത കാര്യമാണ്. और लोग तो कहते हैं ना, चट्टान से तो पानी तो आएगा, हो सकता है, लेकिन चट्टान में से मध निकलना वो तो हमें असंभव की बात है. लेकिन उसमें से जो चखने वाला, स्वाद देने वाला, उसमें से बाहर आने वाला अर्थम कैपिंड अनुभव मारा बोगिया, उसका मतलब अपने जीवन जो कड़वाट की अवस्था को परमेश्वर पूरी तरह बदलने जा रहा है. हमें मध का मतलब ऐसे की उसका मतलब जो बहुमूल्य बात है उसमें से आपको मिलने जा रहा है. കയ്പിന്റെ അനുഭവങ്ങൾ മാറുന്നു, രുചിയുള്ളത് വരുന്നു, വിലയേറിയത് വരാൻ പോവുകയാണ്. और खट्टापन की अवस्था को बदल कर मिठे अवस्था में और बहुमूल्य वस्तु आपके जीवन में प्रभु देने जा रहा है. ഇന്ന് പകലിൽ യേശുവിന്റെ അധികാരമുള്ള നാമത്തിൽ വചനത്തിന്റെ ശക്തി നിന്റെ ഭവനത്തിനകത്ത് വെളിപ്പെട്ട് വരട്ടെ. और आज सुबह के समय यीशु मसीह के नाम पर इस जो वचन का सामर्थ्य आपके परिवार के अंदर प्रकट होने में चाहता हूं. शब्द उयर्ती ഒരു ഹല്ലേലൂയ പറഞ്ഞു കർത്താവിന്റെ വചനത്തെ വിശ്വസിക്കുന്നു, ഞാൻ അതിനെ ഏറ്റെടുക്കുന്നു. प्रभु को आवाज उठाकर प्रभु को धन्यवाद करें और कहे कि प्रभु आपका वचन शक्ति है और जीवित है, उस वचन पर मैं विश्वास करता हूँ और आपके वचन के द्वारा सब कुछ संभव है. आ वचन मैंने जीवित की, आ वचन मैंने पढ़ी,
और उस वचन मुझे जीवन देगा, उस वचन तो मुझे दिलेरी हिम्मत देने वाला है। वचनतिल ഞാൻ ദൈവത്തിൽ നിലനിൽക്കും കർത്താവിനെ സ്തോത്രം ചെയ്യും। और उस वचन में स्थिर रहकर परमेश्वर के नाम को मैं महिमा करूंगा। സങ്കീർത്തനം 34:10 പത്തിൽ പറഞ്ഞിരിക്കുന്നു, ബാലസിംഹങ്ങളും ഇരകിട്ടാതെ വിശന്നിരിക്കും, യഹോവയെ അന്വേഷിക്കുന്നവർക്ക് ഒരു നന്മയ്ക്കും കുറവില്ല। वचन से 34:10 वचन में कहता है कि यदि सिंह के भूखे बच्चे भूखे रहेंगे, लेकिन प्रभु को खोज करने वाले के जीवन में किसी बात की कमी नहीं होगी। ദേശത്തില്‍ ക്ഷാമം വന്നപ്പോ ബൈബിള്‍ പറഞ്ഞിരിക്കുന്നു, ആമേൻ, ഏലിയാവിനെ കർത്താവ് കെരീത്ത് തോട്ടിനരികെ നിർത്തി പോഷിപ്പിപ്പാൻ ഇടയായി തീർന്നു। और हम देखते हैं कि देश में अकाल है, लेकिन एलिय्याह को परमेश्वर ने इस करीत नदी के किनारे बिठाकर वापस उसकी जीवन के सारी जरूरत को उस समय पूरा कर कर दिया। बाइबल केरीत तोटले वेल्लम वट्टी, वहां पर देखते हैं कि केरीत के नदी की जो पानी पूरी तरह सूख गया था। अपोल काकेड वरव निन्नु, और उस समय पर कौवा का आना भी वहां पर रुक गया। नेचुरल रिसोर्स वट्टी, और वहां पर देखते हैं कि जो संसारिक रीति में जो सोता खुलता है वो सोता वहां पर बंद हुआ। सुपरनैचुरली देवम तुरन्न प्रोविजनम अवडे स्टॉप ആയതല്ല, നാച്ചുറൽ റിസോഴ്സ് അവിടെ വറ്റിയപ്പോൾ പിന്നെ സൂപ്പർനാച്ചുറൽ കൊടുത്ത് അവിടെ നിർത്തുകയല്ല. കർത്താവ് പറയാ, അതിനേക്കാളും സൂപ്പർനാച്ചുറൽ തരാൻ എനിക്ക് പറ്റും. और देखते कि निसर्ग जो सोता जो पर बंद होता है उससे बढ़कर एक अलौकिक सामर्थ्य के द्वारा मैं तुझे पालन पोषण कर सकते, इस बात को दिखाने के लिए वापस परमेश्वर कार्य करता है। ബൈബിള്‍ പറഞ്ഞിരിക്കുന്നു, ഏലിയാവിനെ കർത്താവ് സറാഫാത്തിലെ വിധവയുടെ ഭവനത്തിൽ കൊണ്ടുപോയി പോഷിപ്പിപ്പാൻ ഇടയായി। और परमेश्वर वचन में कहता है कि एलिय्याह को सारफात के विधवा के पास लेकर जाकर एलिय्याह को परमेश्वर तृप्त किया जाता है। ഇന്ന് പകൽ ദൈവാത്മാവ് പറയുന്നു, നാച്ചുറൽ റിസോഴ്സസ് വറ്റിയാലും സൂപ്പർനാച്ചുറൽ റിസോഴ്സസ് നിനക്ക് വേണ്ടി വറ്റാത്തത് തുറക്കാൻ നിന്റെ അപ്പൻ മതിയായവനാണ്। और आज सुबह के समय पर मैं इस बात को अपने सन निसर्गिक जो सोता आपके जीवन में यदि बंद हुआ तो भी एक अलौकिक सोता आपके जीवन में खोलकर आपके संपूर्ण जीवन में आपको तृप्त करने के लिए आज भी मेरे खुदा जीवित देकर इस बात को विश्वास करना चाहिए। देवम तुरन्नाल आद आडयतिल, यदि परमेश्वर ने कुछ बात को खोला तो कभी बंद नहीं होगा वो। ഈ വചനം മറന്നു പോകരുതേ, കർത്താവ് ഇന്ന് പകൽ നമ്മോട് സംസാരിച്ച വചനം അത് അങ്ങനെ തന്നെ നിന്റെ മേൽ നിറവേറുകയാണ്। आज सुबह जब प्रभु ने कहा वचन भूलने जाना, उस वचन उसी अनुसार आपके जीवन में प्रभु पूरा करेगा। തന്റെ മഹത്വത്തിനൊത്തവണ്ണം, उसके महिमा के अनुसार। തന്റെ ധനത്തിനൊത്തവണ്ണം, और उसके धन के अनुसार। ക്രിസ്തു യേശുവിൽ, प्रभु यीशु मसीह के द्वारा। പൂർണ്ണമായി നിറവേറ്റി തരും, पूरी तरह आपके जीवन में संपूर्ण करके देगा। ഇന്ന് പകലിൽ പരിശുദ്ധാത്മാവ് പറയുന്നു, ഞാൻ നിന്നെ തൃപ്തനാക്കി തരും। ആമേൻ। आज सुबह पवित्र आत्मा कहते कि मैं तुझे तृप्त करने वाला परमेश्वर हूँ। मेरे को तृप्ति उंडागा होगी है, और आपके जीवन में संपूर्णता लाने वाला परमेश्वर है वो। कन्नड़ लड़के ना उनको प्रार्थना करें। आइए अपने आंखों को बंद करें, प्रार्थना करें। यीशु भाई अंगे के ഞങ്ങളോട് ഉള്ള കൺസേണിനായി, ഞങ്ങളെ കുറിച്ചുള്ള അവിടുത്തെ ഇഷ്ടത്തിനായി, സ്നേഹത്തിനായി നന്ദി പറയുന്നു। प्रभु आपने हम पर जो ख्याल रखते हैं, हम पर जो चिंता करता है, उसके लिए हम आप धन्यवाद करते हैं प्रभु। അങ്ങ് ഞങ്ങൾക്ക് വേണ്ടി കരുതുന്ന പിതാവാകയാൽ സ്തോത്രം। आप हमारे लिए सब कुछ इंतजाम करने वाला, प्रबंध करने वाला परमेश्वर है, इसलिए हम आपको धन्यवाद करते हैं। ആകാശത്തിലെ പറവുകളെ നോക്കുവിൻ, അവ കളപ്പുരയിൽ ഒന്നും സൂക്ഷിച്ചു വെക്കുന്നില്ല, എങ്കിലും ദൈവം അവയെ കരുതുന്നു। आपके वचन में कहता है कि प्रभु आकाश के पक्षियों को देखो, वो ना बोते है ना कांपते है, लेकिन आप उन्हें चलाता है, इसलिए हम आपको धन्यवाद करते हैं प्रभु। वचन വായിക്കുന്നത് പോലെ അവയെ പോറ്റുന്നുവെങ്കിൽ ഞങ്ങളെ എത്ര അധികം നടത്തുവാൻ യേശു ശക്തനെന്ന് ഞങ്ങൾ ക്രിസ്തുവിൽ തിരിച്ചറിയുകയാണ്। और प्रभु यदि उस चिड़िया को, उस जो पक्षियों का आप संभाल सकते हैं, तो हमें और कितना अधिक आप ख्याल रखते हैं, संभालने वाले कर इस बात को विश्वास करते हैं, आपका हिम्मत रखते हैं प्रभु। സ്വതന്ത്രരാകട്ടെ प्रभु जी, जो कहते मन में बोलते हैं कि मैं कंगाल हूं, लेकिन बाहर किसी को बोल नहीं सकता, ऐसे अवस्था में जीवन बिता लोगों के जीवन में मैं कहता है कि प्रभु आपके महिमा के अनुसार उनके जीवन में संपूर्णता और भरपूरी देने के लिए प्रार्थना करते हैं प्रभु जी। महत्व सारा आदर महिमा प्रभु आपको देते हैं, यीशु मसीह के नाम से प्रार्थना करते पिता। आमेन आमेन। गॉड ब्लेस यू, यू आर ब्लेस्ड, यू आर बीइंग प्रोवाइडेड सुपरनैचुरली बाय गॉड। प्रभु आपको आशीष दे, आप आशीष दे तो प्रभु सारे उसकी महिमा से आपके जीवन की सारी जरूरत को पूरा करें। Amen.
जय जयकार। तूने मेरे लिए क्या कुछ ना किया, जय जयकार जय जयकार। तूने मेरे लिए क्या कुछ ना किया, तूने मेरे लिए क्या कुछ ना किया। तेरा प्यार है महान, तेरा प्यार जो यहाँ, मैं जो पहले मुर्दा था तूने डाली मुझमें जान। तेरा प्यार है महान, तेरा प्यार जो यहाँ, मैं जो पहले मुर्दा था तूने डाली मुझमें जान। क्यों ना बोलूं फिर मैं तेरी जय जयकार, क्यों ना बोलूं फिर मैं तेरी जय जयकार जय जयकार। तूने मेरे लिए क्या कुछ ना किया, जय जयकार जय जयकार। तूने मेरे लिए क्या कुछ ना किया, मेरी सूरत भीड़ी थी मेरा दिल भाग गया, तूने सींचा नहीं से कभी आए हरियाली। मेरी सूरत भीड़ी थी मेरा दिल था खाली, तूने सींचा नहीं से कभी आए हरियाली। क्यों ना बोलूं फिर मैं तेरी मेरे लिए क्या कुछ ना किया, जय जयकार। तूने मेरे लिए क्या कुछ ना किया, आई जीवन में खुशी आई अब तो जिंदगी, तू है सिद्धा शादिया तूने किया। आई जीवन में खुशी आई अब तो जिंदगी, तू है सिद्धा शादिया तूने जीवन तल की वे निरुक्ता करते
Amen.